तर नमस्ते सर्वांना. इकडे बघा खूप महिन्यापासून आपण ज्या कामासाठी वेटिंग होतो ते काम आपण करतोय ना. काय करतोय? बोर पाडतो. हां, तर बोर पाडतो. इकडे बघा सर्व बोलत होते ना बोर पाडा. हां. ते आम्ही आज काम करतो बोरिंगचा. आणि बोर काय असे मनाने पाडली का कशा प्रोसेसने पाडली? नाही बघून चांगलं एकदम. हां, तर एक जण आले होते नारळ घेऊन. हातात नारळ घेतला होता, ते टेस्ट केलं आणि रॉडचा टेस्ट केला ना. मी करायची ट्रक आलाय बघा. हे मी फिनोलेक्सचे एक चांगल्या कंपनीचे पाईप मागवले ते. अच्छा, ये खड्डे में वो पॉइंट बरोबर है ना वो? हाँ, ये सेंटर देखो सेंटर। हाँ, उन्होंने खड्डा पाड़ा है वही ना? हाँ, ओके ओके ठीक है. देखो इधर से देखो सेंटर बरोबर ना. काय नारळ फोड. चला आपण चांगली सुरुवात करतोय ना. तर नारळाला होतात ना श्रीफळ देऊया आपण, है ना. कुठे फोडू इकडे? पप्पूनी नारळ फोडला. पाणी डायरेक्ट. थोडीशी ठेवा काढून जा काढून दे जा अंदा. तर आज तुम्हाला पूर्ण प्रोसेस दाखवूया. तोंड पण धुतलं गेलं माझं चांगलं नारळाच्या पाण्याने. बोर कशी पाडतात. ये मशीन को क्या बोलते? हाँ, ट्राइपॉड, त्रिकोणी प्लेट. मी शोधायला बोलवले तर शोधणारे पण आले आणि पाठून गाडी पण घेऊन आले लगेचच. तिकडे असा नारळ ठेवला ना, असं उभा राहिला असा. मोठा आहे. किती मोठा बघा. आवाज नाही. केवढा एक पाईप असतो ना आपला पाईप हा. तेवढा. त्याच्यात पंप टाकला की तो त्या होल पुसतो काय ना. नाही मम्मी, असं सर्व किया सिमेंट तो बिमेंट भी लावून. चलेगा. बहुत टाइम से चालू. ये मशीन का नाम क्या? ये मास्ट बोलते क्या बोलते हैं? मास्ट. मास्ट. आज आपल्याला पूर्ण दिसेल की बोर कसे पाडतात. बरोबर. हे बघ बुबू बघ शांत बसली. मला एक टेन्शन काय माहिती आहे का, बोर पाडल्यावर आवाज येईल ना, तर तुला प्रॉब्लेम नको व्हायला. बघते दे आवाज येतोय का, नाही तर पळते मी. जास्त आवाज असेल तर मम्मीला जरा पळवूया कुठेतरी हा. दुसरीकडे. हेडीत बसलं ना कधी हा, एवढा आवाज येणार. नाही ना. बरोबर तुळशीच्या इकडेच मम्मी साईडला पडली आहे ना. पानी लगेगा, टेंशन मत लो. हाँ हाँ, नहीं लगेगा. 90 फुल लगेगा. लगेगा ना. पाणी तर बघूया, पण आपण ही 90 लाखाचा ट्रक पण बघूया जरा कसा दिसतो. ह्यांची कॉस्टिंग मीच विचारली आहे ना की हा ट्रक कितीला पडत असेल, तर 90 लॅक्स बोलले. 90 लॅक्स म्हणजे 1 करोड ऑलमोस्ट. आणि हे पाईप मागवले आणि मी 2 प्रकारचे पाईप येतात, तर मी हाय क्वालिटीचा पाईप मागवला आहे. ये फिनोलेक्स का ही है ना? हाँ लिखा हुआ है. हाँ लिखा ठीक है. और एक पाइप कितने फुट का ये? 20 फुट का एक पाइप. आजी काय नानी तुझ्यासारखी आहे का? तुझ्यासारखी तू नानी आहे. मम्मीला रिलेटिव्हचा फोन आलाय. मग नानी सारखी. आपल्याकडे पाणी आहे ना, किती पाहिजे? 500 लिटर. कशासाठी? हे इथे चिखल येतं ना, ते धुवायला म्हणतात. ठीक आहे. तर आपण बोर बघा पाण्यासाठीच मारतोय आणि पाणीच पाहिजे त्याला. कसं चिखल जो वरती येईल ना आणि पाणी लागल्यावर पाणीचा फोर जो वरती येईल ना, ते पण आम्ही तुम्हाला दाखवू. आता टाकीमध्ये जर ऑलमोस्ट खूप कमी पाणी आहे, तरी तुम्हाला दाखवतो बघा किती पाणी असेल आता.
हे आपले सर्व इंटरलॉक्ड आहेत, म्हणजे जेवढ्या ह्याच्यात असणार तेवढ्या ह्याच्यात आणि तेवढ्या त्याच्यात तेवढ्या ह्याच्यात. तर आपण आता चेक करूया. 500 लिटर म्हणजे आपल्याला कमीत कमी ही टाकी जरा खालसर पर 1/3 तरी भरलेली पाहिजे. तर पाणी किती आहे? 500 लिटर तर आपल्याकडे पाणी नाही आहे. 350 लिटर 400 लिटर आपल्याकडे पाणी आहे. तरी आपण बघूया, झालं तर झालं, पूर्ण वापरूया. आणि शेवटी मग पाणी लागलं ना आपल्याला तर मग खूप पाणी आपल्याकडे. आणि कशी प्रोसेस आहे, किती लागतं आहे आणि काय होतं आहे ते पण तुम्हाला मी सर्व इन्फॉर्मेशन थोडं करून देईल. तर बघा, सर्व जेवढं बाहेरची वस्तू आहे तेवढं आम्ही आतमध्ये घेतो आहे, कारण सर्वांवर धूळ बसणार आहे. इकडे 2 कपडे नाही ना बाहेर आपले, काय खुर्ची पण घेऊया. तर माझी गाडी बघा मी जरा काकींच्या घरासमोर ठेवली. जरा इकडे का ठेवली, कारण इकडून सर्व आता चिखल विकल बाहेर पडेल. सर्व गाडी स्टार्ट झाली आहे आणि आपली प्रोसेस चालू झाली आहे. होय बाबू, दुसरीकडे गेला पाहिजे कुठेतरी, बाईकवर बसवतो आणि जरा बाहेर कुठेतरी मम्मीला सोडलं पाहिजे, कारण खूप इरिटेटिंग आवाज आहे. एक तर मम्मीला पहिले डोकं दुखत राहतो. आता उघडल्यावर किती आवाज येईल बघा. अय बाबू, चल जाऊया. हा चालू करो. आता तुला घेऊन कुठे चाललो सांग? हां, आता मम्मीला घेऊन ना जरा दुसरीकडे जातो, कारण इकडे मम्मीला एकदम आवाजाने पूर्ण ना खराब होईल. तर इकडे बघा, मम्मीला दुसऱ्या म्हणजे आपले जे काम करायला येतात ना घरी, त्यांच्या घरी सोडून आलो आहे जरा, म्हणजे इकडे खूप आवाज येतो ना. बघा बाबू, हे 5-5 फूटचे रॉड आहेत बघा. टोटल किती 20 असतील. 5-5 टोटल गेले की 100 फूट. एक टाकतात. आता बघा मी पाठी आलो, त्यांना पाणी पाहिजे ना, तर पाणी देऊया आपण. हा एवढा जो पाणी दिसतोय, हा पाईपातला एवढा पाणी आहे. अजून त्यांना मग डायरेक्ट पंप चालू करून ह्याच्यातून पाणी देईल. मग मारायला पाणी हा कसं डायरेक्ट पंपाने तिकडून द्यायला होतं बघा. अभी कितना नीचे गया? 60 फूट गया. बरोबर, 60 फूट आपला खाली गेलेला आहे. आता त्यांना विचारलं किती फूट खाली गेले, तर ते बोलले 60 फूट आतमध्ये खाली गेलेलं आहे. आणि इकडे हा मुलगा इकडे पाणी भरतो आपल्या पाठवून. बरं ना. आता इकडे आपण बघू शकतो आपला पाईप जे खाली ना 80 फूट खाली गेला होता, कारण 4 राहिलेत बघा. एक 5-5 फूटचा आहे ना, 1 2 3 4 राहिले. 80 फूट खाली गेला. हे बघा केवढी माती बाहेर आली. आपने को कितना 1-1.5 घंटा गया ना. यस, हाँ ये नाम लिखा है ना कंपनी का. हाँ, फिनोलेक्स 6 kg. 6 kg का और 0.6 6 kg. केजी देखने का क्या? हाँ, केजी देखने का और ये देखने का. ना कंपनी का नाम. ले लो. ये भी इतना ही. ओके ले लो. ऐसा अपने को 10 पाइप लगेगा? नहीं, कितना पाइप लगेगा? 4 आपका पाइप लगेगा. 4 पूरा पाइप लगा, फिर बाद में कटिंग में और जाएगा. 10 फीट का लगेगा. कट करके है ना. टोटल 90 फुट जाएगा. 90 फुट जा रहा है क्या? हाँ. ये कितना, एक कितने वाला है? ये 20 फुट का है. 20 का है ना.
और ये कट क्यों करते हैं आप वो लोग? पानी लगा था ना ऊपर थोड़ा सा, हाँ हाँ वो झरा इसमें से आने के लिए वो कट किया। बरोबर बरोबर. अगर ये नहीं करता था ना तो वो चौकअप हो जाता। हां अच्छा. हा आपला दुसरा पाईप गेला बघा आणि हा आपला तिसरा 20-20 फूटचे 3 हा लेके जाऊ. आपला गेला तिसरा पाईप 20 फूट आणि हा 20 फूटचा चौथा पाईप. इसको कट नहीं किया है? इसको नहीं करना। इसको नहीं करने का, नीचे नीचे वाले को करने का. हाँ। बोर कसा मी पण पहिल्यांदाच मारतो म्हणून ते जेवढी माहिती घेता येते तेवढी त्यांच्याकडून घेतोय. हे आपला गेला चौथा पाईप 20 फीटचा म्हणजे 80 गेले. बस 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 जा बस जा बस जा जा तिकडे जा. मी बघा ही माझ्याबरोबर असते. जा तिकडे जा तिकडे तिकडे जा तिकडे जा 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 बस बस. चिखल बघा केवढी झाली. हाँ। तर आता खोदकाम करून बरोबर 3 तास आपले झाले. आता संध्याकाळचे 6 वाजले आहेत आणि बरं झालं मम्मीला मी आपल्या जे मदत करायला तर त्यांच्या घरी सोडून आलो. त्यांचं घर काय जवळच आहे ना आणि आपल्या काव्याच्या घरी सोडलं असतं तरी खूप आवाज आला असता. तर आपल्याला कुठेतरी बाहेरच न्यायचं होतं. मम्मीला मी सोडून आलो. आता बाहेरची कंडिशन दाखवतो बघा तुम्हाला. माती धूळ मिट्टी एवढी झाली आहे आणि नशिबाने आज काहीच म्हणजे आज आपल्या चेक इन नाही. आज कोणतेच गेस्ट नाही. वरतीसुद्धा गेस्ट नाही आणि पाठीसुद्धा गेस्ट नाही. पण उद्या 4ही रूममध्ये गेस्ट आहेत. तर मला आता हे झाल्यानंतर त्यांना थोडेसे पैसे देऊन सर्व साफ करून घ्यायचं आहे. कसं आपल्याला क्लीन पण पाहिजे ना सर्व. आणि मला सांगायचं पाणी आपल्याला 90 फुटावर आपल्याला लागलं आणि मग प्लस 210 अजून खाली खोदकाम करणार आहे. म्हणजे टोटल 300 फूट आपण खाली ठेवणार आहे. म्हणजे कसं आपल्याला स्टोरेज पण मिळेल ना. म्हणजे आपले जे गेस्ट येतील आणि आपल्याला सर्वांना पाणी एकदम व्यवस्थित पुरला पाहिजे म्हणून. एक इन्फॉर्मेशन देतो की जो केसिंग पाईप आहे तो मला 90 फूटचा लागला आणि खोदकाम टोटल 90 + 210 म्हणजे 300 फूटचं खोदकाम आम्ही करणार आहे. म्हणजे पाणी आपल्याला एकदम स्टोरेज चांगला मिळेल. धूल मिट्टी एवढी जाते. आज पुरणपोळ्या बनतात आपल्याकडे जेवणाला. हा. आज अक्षय तृतीय आहे ना म्हणून काहीतरी गोड पाहिजे म्हणून पुरणपोळी. आणि तुम्हाला दाखवतो बघा इकडे कांद्याची घोण बघा केवढी आहे. अर्ध्यापेक्षा कमी झाली. आणि मी भाजी पण आणली सर्व आणि कांदे पण आणले. हे बघा इथे एक घोण आणली. आता ही घोण मला सिंगल घेतली की मम्मी सिंगल घेतली तर 16 रुपये आणि घोणी घेतली की 13 रुपये. होय. हां मग तू गोणी आणलीस ना. घोणी आणली 13 रुपये किलोनी. 13 रुपये किलो. आणि बोर दाखवतो पाडलेली सर्व काळं काळं झालं बघा. सर्व धूळ तरी साफ केली आहे. परत 2-3 वेळा धावूनच साफ करूनच ते जाणार. आणि तिकडे बघा बोर मारलेली आहे. तिकडे बघा वेज थालीमध्ये आज काय काय आहे. कोणकोणती भाजी तुम्हाला दाखवतो बघा. ही एक पालेभाजी आहे आमरस. ही कसली वालीची भाजी. होय. हिरव्या वालीची भाजी ना. हा. मूग मटकीची उसळ, भजी, वरण भात, आपली पुरणपोळी, सॅलड, लोणचा,
आणि चमचा दिला आणि आमरस दिला बरोबर. म्हणजे आमरस आणि आज पुरणपोळी खाऊ शकता तुम्ही. हा असे 2 ताटं वरती गेले आणि हे 2 ताटं. हे इकडे असे सेम आपले हे थाली ना. टोटल पहिले 4 आणि 5 9 थाली गेले ना. 9 थाली गेले. आणि 4 एक्स्ट्रा गेले होते. आता 2 पाहिजे ना पुरणपोळी. हा 2 पुरणपोळी एक भजी. तर आता मी चाललो इकडे जे केटल आहे ते आपलं जरा खराब झालं तर रिपेअरिंगला नेतोय. ॲक्च्युली हे खालतं चालू आहे, भांडा चालू नाही आहे. आणि इकडे जे बोर मारली होती त्यामुळे बघा सर्व घाण झाली इकडे. आपली बोर इकडे आहे बघा लागलेली. 90 फीटला 90 फीट आपलं केसिंग पाईप आणि 300 टोटल 300 फूट आपलं खड्डा गेलेला पूर्ण. आणि इकडची आपली झाडं थोडीशी डॅमेज झाली. सर्वीकडे धूळ उडाली बघा, दिसतंय सिल्वर. कार्ड पेमेंट आहे. केटल घेऊन आलो. केटल काय खराब आहे. 1,500. नमस्ते सर्वांना. तर इकडे आपले गेस्ट आले पण आणि गेले पण बघा. हे आले नाही, ते जायच्या तयारीमध्ये. नाव काय तुमचं हो? वृषाली ओरपे. हां. आणि कुठून आला तुम्ही? दैसर मुंबई. हां. ह्यांचा 1 डे स्टे होता. यांची फॅमिली सकट आलेत बघा. केवढे बॅग्स आहेत बघा. आता ह्यांना एक गाडी बुक केली आहे, ते जायला रेडी आहेत. तुम्हाला आवडलं इकडे? हो छान आहे. जेवण आवडलं? जेवण पण आवडलं. पुरणपोळी पण छान होती. साबुदाणा वडा छान होता. आणि आमच्या या व्हिडिओमध्ये रेकॉर्ड झाला काकीने टेबल पाडला ते. तुम्ही किती माणसं आलात आता? आम्ही म्हणजे 5 एकूण 5 आणि छोटी नात आहे 2 वर्षाची. आणि तुम्ही कधीपासून बघता व्हिडिओ? झाले किती वर्ष? 5-6 वर्ष. आणि मम्मी विचारलं तर इकडे बघा आपण खाते. आता तुम्हाला दाखवतो बघा. बोरसुद्धा मारलेली आहे, पण बोरचं पाणी काय एवढं लवकर 2-3 दिवस आपल्याला वेट करायला हवं. तर बोर आपण मारून झाकून ठेवलं आहे. आणि इकडे बघा कशी परिस्थिती झाली आहे. सर्व माती साफ करायचं. आणि साफ करायला कसं पाणीच नाही आपल्याकडे. एवढे सर्व वरती गेस्ट आलेत. आणि इथे तुम्हाला सिनरी दाखवतो बघा वरती. आलात काकी? आणि आपला टँकरसुद्धा आलेला दाखवतो बघा. टँकर आलेला आहे. आणि वरची आपली ही सिटिंग अरेंजमेंट.